स्वर्ग मृत्यू पाताळ तिन्ही ताळे उदर, विराटले थोर विश्वरूप समाधी संजीवन, निवृत्ती फावले ते निधान देखिले आम्ही तुम्ही, निवृत्ती सोपान ज्ञानदेव निधी, मुक्ताई सिद्धी अलंकापुरी, पंढरी प्रत्यक्ष केली ज्ञान देवे, उभारुनी बाहे सांगे आम्हा, कळी काळासी त्रास विठ्ठल उच्चारी, हरी चराचरी भरला दिसे, सर्वत्र सबाह्य अंतरंग रूपडे, ते रूप फाडो वाडे पारखिले, चिंतामणीचे सार कल्पतरू उघडे, दावुनिया मुढा तारियले, सुवर्णाचा पिंपळ तिही केला ठाऊका, त्या समीप देखा कल्पतरू, सिद्धेश्वर लिंगी सिद्धी बुद्धी दाता, जड जीवा मुक्तता देतु हरी, ऐसी स्थानी ज्ञानदेव राहिले, राहुनी तारिले मूढ जना, समाधी संजीवन निवृत्ती फावले, ते निधान देखिले आम्ही तुम्ही, नामा म्हणे ज्ञानदेव हा दातार, जड जीवा उद्धार विठ्ठल हरी, समाधी संजीवन निवृत्ती फावले, ते निधान देखिले आम्ही तुम्ही, समाधी संजीवन निवृत्ती फावले, तव तेथे नवल वर्तले, आकाश असे विमानी दाटले, म्हणती मूळ पीठ वैकुंठ देखिले, पुंडलिका सकट पंढरी होनी आले कैसे, पुंडलिक देव सरसे, ज्ञानदेवासवे नामा असे, आणि विष्णू भक्त अपार राही रखुमाई सत्य भामा, गाई गोपाळ मेघ श्यामा, म्हणते पहा हो महिमा, या विष्णू भक्तांचा सवे ध्रुव प्रल्हाद अंबऋषी, रुक्मांगद सूर्यवंशी, आणि ऋषी मुनी तापसी, ऐशिया समवेत वनमाळी, बळी भीष्म नारद, उद्धव अक्रूर विद्गद, आणि विभीषण सुबुद्ध, हनुमंतादी करुणी, हा हा हो हो गंधर्व गाती, ऋणु झुणू विणे वाजती, देवांगना आरती ओवाळीती, देव भक्तांसहित ऐसा शुभ काळ समयो, झाला भाग्याचा उदयो, ज्ञानदेव नामदेव पाहाहो, धन्य धन्य धरातळी
पंढरीहुनी आले कैसे, पुंडलिक देव सरसे, ज्ञानदेवासवे नामा असे, आणि विष्णू भक्त अपार, पंढरीहुनी आले कैसे. नामानुघडी दृष्टीसी, नामानुघडी दृष्टीसी, हृदय ध्यातुसे ऋषिकेशी, हृदय ध्यातुसे ऋषिकेशी, ज्ञानदेवो निज मानसी, ज्ञानदेवो निज मानसी, विष्णू मूर्तीसी लीन झाला, विष्णू मूर्तीसी लीन झाला, पंढरीहुनी आले कैसे, पंढरीहुनी आले कैसे, पुंडलिक देव सरसे, पुंडलिक देव सरसे, ज्ञानदेवासवे नामा असे, ज्ञानदेवासवे नामा असे, आणि विष्णू भक्त अपार, आणि विष्णू भक्त अपार, पंढरीहुनी आले कैसे, पंढरीहुनी आले कैसे. तव बोलत उद्धव, धन्य धन्य हा देवाधिदेव, धन्य धन्य ज्ञानदेव, निज भक्त आवडता, धन्य तीर्थ इंद्रायणी, धन्य प्रत्यक्ष शूळपाणी, तारक ब्रह्म त्रिवेणी, मिश्रित रूपे वाहतसे, चिंतामणी हे पाषाण, दिव्य वनवल्ली जाण, जेथे लागले हरीचे चरण, ते धन्य अलंकापुरी, जेथे समाधीसी बैसता, इंद्रादी सामोरे येती तत्वता, वैकुंठा जाईल निभ्रांता, राम कृष्ण उच्चारित, यमन पाहे इकडे, काळ नमस्कारी वाडे कोडे, म्हणती पहा हो केवढे, भाग्य या ज्ञान देवाचे, ऐसे उद्धव सांगे रुक्मिणी, होय म्हणती चक्रपाणी, पंढरीहुनी हे जुनाट पुराणी, शैवागमी बोलिलेसे, ज्ञानदेवे नमस्कार केला, नामा हृदयी धरिला, प्रीतीने पुढती आलिंगीला, म्हणे धन्य धन्य रे सखया, धन्य तीर्थ इंद्रायणी, धन्य प्रत्यक्ष शूळपाणी, तारक ब्रह्म त्रिवेणी, मिश्रित रूपे वाहतसे, धन्य तीर्थ इंद्रायणी, धन्य तीर्थ इंद्रायणी. नामालोळत गडबडा, चरण रजा लागी झाला वेडा, केशव म्हणे तू धडफुडा, विष्णू भक्त साचार,
केशव म्हणे तू धडफुडा, विष्णू भक्त साचार, धन्य तीर्थ इंद्रायणी, धन्य प्रत्यक्ष शूळपाणी, तारक ब्रह्म त्रिवेणी, मिश्रित रूपे वातसे, धन्य तीर्थ इंद्रायणी, धन्य प्रत्यक्ष शूळपाणी. ऐशी प्रदक्षिणा करुणी विष्णू भक्ता, नामा जाहलासे सरता, रुक्मिणी म्हणे तत्वता, वैकुंठासी न्यावेजी, नामा म्हणे नेघे मुक्ती, मज पंढरीची आरती, विठ्ठल नामे करीन कीर्ती, नित्य काळ जीवन मुक्त, मज नित्य मुक्ता जन्म नाही, केशवासी माते पुसोनी पाही, युगायुगी अवतार दाही, याचे निसंगे मज घडती, तिही त्रिभुवनी उदार, मुक्ती तुम्हा पाशी साचार, परिभक्ती विण मुक्ती असार, कोण पामर इच्छिल, मुक्ती फल कट नैश्वर, फळ एक विठ्ठल सार, विष्णू भक्तीसी ज्यांचा निर्धार, त्यांचे चरण वंदिन माथा, विष्णू विन कीर्तन न करी, भक्ती विण नसे क्षण भरी, कीर्तन करीन गजरी, राम कृष्ण गोविंद, मज नामाचे अमृत हरी, माझे मुक्ती दास्य करी, तू मूळ माता जाणसी जरी, तरी तुझशी हे गुह्य बोलिलो, नामा म्हणे नेघे मुक्ती, मज पंढरीची आरती, विठ्ठल नामे करीन कीर्ती, नित्य काळ जीवन मुक्त, नामा म्हणे नेघे मुक्ती. नामदेव परतोनी पाहे, तव ज्ञान देवे उभारिले बाहे, म्हणे विष्णू भक्ती ऐशी आहे, ऐक माते साचार, ऐक माते साचार, नामा म्हणे नेघे मुक्ती, मज पंढरीची आरती, विठ्ठल नामे करीन कीर्ती, नित्य काळ जीवन मुक्त, नामा म्हणे नेघे मुक्ती. भक्त अमर स्वस्ति क्षेम, चरण रजे डौरले व्योम, मग कैलासी मंदाकिनी सोम, नीळकंठे शिरी धरिली, धन्य विष्णू चरणीची गंगा, स्नपन होत महालिंगा, भीमरथी मृत्युलोकी सवेगा,
इंद्रायणी समरसे. भोगावती पाताळा गेली, मग विष्णू चरणी गुप्त ठेली. मग पुरोनिया उरली, त्रिंबक शिखरी. मग कित्येका काळे भागीरथी, भगीरथे आणिली सारथी. सगर उद्धरिले त्वरिती, विष्णू तीर्थे करुनिया. ऐशी त्रिभुवनी ज्याची थोरी, तो मुकुटमणी हा हो श्रीहरी. त्या ते सोडलिया मुक्तिचारी, काय आम्हा तारिती. सर्व तीर्थे ज्याचे रंक, आम्ही तयाचे सेवक. ज्याचे निनामे हे त्रैलोक्य, नाम घेता तरती. तो पूर्ण बीज मंत्र आम्ही जाणो, विष्णू वीण काही नेणो. पूर्ण ब्रह्म काय म्हणो, हा महिमा तू जाणसी. धन्य विष्णू चरणीची गंगा, स्नपन होत महालिंगा. भीमरथी मृत्युलोकी सवेगा, इंद्रायणी समरसे. ज्ञानदेवे नमस्कारिले हरी, निवृत्ती सोपान झडकरी. मुक्ताई भेटली लवकरी, ज्ञानदेवा करी धरियेले. ज्ञानदेवा करी धरियेले, धन्य विष्णू चरणीची गंगा. स्नपन होत महालिंगा. भीमरथी मृत्युलोकी सवेगा, इंद्रायणी समरसे. इंद्रायणी समरसे, धन्य विष्णू चरणीची गंगा. मग संतोष झाला हरिभक्ता, ज्ञानदेव झाला बोलता. निवृत्तीसे म्हणे तुम्ही जावे आता, त्रिंबक शिखराशी. करुणी नमस्कार हरीशी, वेगी जावे वैकुंठासी. नित्य हरी चरणापाशी, तुम्ही आम्ही सोपान. मुक्ताई म्हणे ज्ञान देवा, मज विठोबासी निरवा. मजवरी लोभ असो द्यावा, रुक्मिणी मातादी करुणा. पुंडलिकासी निरवावे, समस्तासी क्षेम सांगावे. कृपादृष्टी अवलोकावे, मज लागी ज्ञानदेवा. ज्ञाने करुणी विज्ञान, भक्तीसी करावे निरूपण. द्यावे समाधी संजीवन, तुम्ही यावे शीघ्रवत. निवृत्तीने दिधले उत्तर, आम्ही जाऊ वेगवत्तर. सोपानासी मार्गी निरंतर, समाधीसी बैसवुनी.
तव बोलिला यादव राणा, तुम्ही सांगितल्या समाधीच्या खुणा, परिणाम यावरी जाणा, माझी कासव दृष्टी, करुणी नमस्कार हरीशी, वेगी जावे वैकुंठाशी, नित्य हरी चरणापाशी, तुम्ही आम्ही सोपान, नामा म्हणे विठोबासी, नामा म्हणे विठोबासी, तू स्वामी दिनाचा होसी, तू स्वामी दिनाचा होसी, गेले निधान ज्ञानदेव दाखविसी, गेले निधान ज्ञानदेव दाखविसी, मज नयनी प्रत्यक्ष, मज नयनी प्रत्यक्ष, करुणी नमस्कार हरीसी, करुणी नमस्कार हरीसी, वेगी जावे वैकुंठासी, वेगी जावे वैकुंठासी, नित्य हरिचरणापाशी, नित्य हरिचरणापाशी, तुम्ही आम्ही सोपान, तुम्ही आम्ही सोपान, करुणी नमस्कार हरीसी, करुणी नमस्कार हरीसी। ऐसे बोलो निया हरी, रुक्मिणीसी विचार करी, यासी भोजने परोपरी, अन्ने निपजवावी, संतोष झाला हरिभक्ता, जेथे स्वये हरिभोक्ता, करताणी करविता, सर्व चाळक विठ्ठल, तव दिव्य ग्राम उभवूनी, भक्ती देखिले नयनी, विश्वकर्मा येऊनी, उत्तरापंथे निर्मिले, तव अष्टमहासिद्धी, सर्व सामुग्रीची समृद्धी, कर जोडुनी कृपानिधी, विनवीती आनंदे, दिव्यवने दिव्यवल्ली, दिव्य सुमने समग्र झाली, वैकुंठी हुनी आली, महाविष्णू कारणे, तेथे सुगंध परिमळ, जवादी कस्तुरी निर्मळ, चिंतामणी देती ढाळ, नाना कीळ दीप्तीचे, चंदनाचे खांब उभारिले, पवळवेलीचे शोभले, मुक्ता फळांचे घोष मिरवले, रत्नखचित चामरे, चंपक सुमनाची हारी, सेवंती बट मोगरे नाना परी, नाना पुष्पी परिमळ आगरी, दिव्यवने की शोभती, ऊस खर्जुरिया पोफळी, फणसे नारिंगे नारळी केळी, कर्दळी वाढिनलिया सरळी, उदक पाट वाहताती, तेथे भ्रमर ऋणझुण करीती, गोपाळ वेणू वाजविती,
नाना परी बागडे धरिती, देव पाहती विमानी, तेथे योगियांची ध्याने, निश्चळ राहिली आसने, निवृत्ती सोपाने, तेथे देवडे उभे असती, संतोष झाला हरिभक्ता, जेथे स्वये हरिभोक्ता, करताणी करविता, सर्व चाळक विठ्ठल, नामा जातो लोटांगणी, नामा जातो लोटांगणी, वैकुंठ उतरले मेदिनी, वैकुंठ उतरले मेदिनी, अलंकापुर पाटणी, अलंकापुर पाटणी, उत्तर पंथे देखिले, उत्तर पंथे देखिले, संतोष झाला हरिभक्ता, संतोष झाला हरिभक्ता, जेथे स्वये हरिभोक्ता, जेथे स्वये हरिभोक्ता, करताणी करविता, करताणी करविता, सर्व चाळक विठ्ठल, संतोष झाला हरिभक्ता, संतोष झाला हरिभक्ता. ऐसे देखिले वैष्णवी, वैकुंठ नगरी चिरंजीवी, आणि ज्ञानदेव गोसावी, विष्णुमूर्ती चतुर्भुज, तलालोरी वाजविती पावा, समाधान होतसे जीवा, नामा विनवितो केशवा, तुझ्या दर्शने निवालो, तव रुक्मिणीने विनविले, यासी भोजन सारा का वहिले, तवा क्रूरे पाचारिले, समस्तासी देखा, उद्धव घालित आसने, ताटे विस्तारिली बोणे, राही रुक्मिणी विचक्षणे, पंचामृते वाढीती, समस्त भक्त दाटले, पांथिकर एकवटले, नाना परिभात विस्तारिले, परिमळित घमघमा, वरी मिरवे मुगांचे वरण, कथिका वाढिली संपूर्ण, नाना कुरिके विस्तीर्ण, रुक्मिणी वाढीतसे, कामधेनूचे घृत, पयोदधी क्षीर वाढीत, नाना पत्र शाखा शोभत, वैष्णवांच्या ताटी, ऐसे समस्तासी संपूर्ण, भोजनासी बैसविले प्रीती करून, तव देव बोलती आपण, ज्ञान देवासी, निवृत्ती सोपान बोलवा, मुक्ताईस वेगी आणवा, पंथिकरासी रिघावा, ताटी बैसवा समस्तासी, विष्णुमूर्ती चतुर्भुज, पूजे ब्राह्मण द्विभुज,
तुळसी मंजिरी केशिराज त्यांचे मस्तकी वाहतसे चरणतीर्थ घेतले तेणे समस्त मंदिर शिंपिले आपण मुखी घातले म्हणे कृतकृत्य झालो मी तलालोरी वाजवीती पावा समाधान होतसे जीवा नामा विनवी तसे केशवा तुझ्या दर्शने निवालो नामा तिष्ठत उभा द्वारी ही त्यासी ही रुक्मिणी ताटकरी ही ऐसी भोजने परोपरी ही झाली वैष्णवांची तलालोरी वाजविती पावा समाधान होतसे जीवा नामा विनवितसे केशवा तुझ्या दर्शने निवालो तलालोरी वाजविती पावा तलालोरी वाजविती पावा ऐसे भक्त जेवो निधाले समस्त पांथिक उठिले गोपाळे विडे दिधले आपुलेनी करकमळे धन्य धन्य ते भोजन धन्य धन्य ते निधान धन्य धन्य तो वृक्ष अजान धन्य नारायण अलंकापुरी विठ्ठले दिधले वचन यासी घाला रे आसन तव उद्धवे आपण समस्ता बैसकार दिधले पूजिले गंधाक्षता लावूनी टिळे उटी कर्पूर चंदनी ऐसे तिये वैकुंठ भुवनी वैष्णवासी पूजी हरी तव म्हणे रुक्मिणी नामा आणा बुझावूनी आपुलेनी हाते चक्र पाणी त्यासी घास घालावे ऐसे सांगता हरीसी बुझाविती नामयासी तो स्फुंदत उकसा बुकशी मग चहुकरी उचलीला सवे संतांचा मेळा तया माझी परब्रह्म पुतळा नामा बुझावोनी तात्काळा देहावरी आणिला तव विस्तारुणी आणिली ताटे माझी षड्रस अन्ये बरवंटे रुक्मिणी आणि जेथे वैकुंठ भक्तासहित उभे असती नामयाते संभोखोनी हरी बैसविला मांडियेवरी कवळ घ्यावया मुख पसरी निज करे हरी घाली तसे
धन्य धन्य ते भोजन, धन्य धन्य ते निधान, धन्य धन्य तो वृक्ष अजान, धन्य नारायण अलंकापुरी। नामानंदे डुल्लत, नामानंदे डुल्लत, तृप्त झाला प्रेमे ओसंडत, तृप्त झाला प्रेमे ओसंडत, सकळ संता कवळ देत, सकळ संता कवळ देत, आपुले निज करे, आपुले निज करे, धन्य धन्य ते भोजन, धन्य धन्य ते भोजन, धन्य धन्य ते निधान, धन्य धन्य ते निधान, धन्य धन्य तो वृक्ष अजान, धन्य धन्य तो वृक्ष अजान, धन्य नारायण अलंकापुरी, धन्य नारायण अलंकापुरी, धन्य धन्य ते भोजन, धन्य धन्य ते भोजन। ऐसा कळवळा भक्तांचा भोक्ता हरी वैकुंठीचा, उतरोनी अलंकापुरी साचा, करी भक्तांचा उत्सव, ऐसे जेवोनी धाले, हरी करेची निवाले, मग सुखे रहिवासले, सकळ भक्त वैकुंठी, देव म्हणती निवृत्तीसी, तुम्ही जावे त्र्यंबक शिखरासी, मग समाधी सरसी, गंगोदके करुणी घ्यावी, तव सोपान म्हणे स्वामी, पूर्वी बोलिले होते ती तुम्ही, करे पठार संवत्सर ग्रामी, समाधी देऊ म्हणोनी, देव म्हणती संतासी पुसा, हा ज्ञानदेव असे सरिसा, हा ही दिव्य देही आम्हा सारिखा, येईल तेथवरी, मुक्ताई म्हणे देवाधिदेवा, आम्ही करावी चरण सेवा, तुझे निविचारे जी केशवा, समाधी धन भक्तांसी, ऐसा करीती विचार, तव पातला राजा इंद्र, भक्ती केले जय जयकार, देवे दुंदुभी वाजविल्या, संत सनकादिकी स्तोत्रे, मुखी आरंभिली पवित्रे, गाती हरिनाम चरित्रे, ऋषिगण सकळ, धन्य अलंकापुरी ग्राम, जेथे प्रत्यक्ष पुरुषोत्तम, उतरोनी वैकुंठ धाम, सोहळा करी भक्तांचा, ऐसे जेवोनी धाले, हरी करेची निवाले, मग सुखे रहिवासले, सकळ भक्त वैकुंठी,
नामानाचे हरीचे द्वारी, ब्रह्मांड गर्जे जय जयकारी, निवृत्ती सोपान म्हणती हरी, आम्हा निरंतरी सांभाळी, आम्हा निरंतरी सांभाळी, ऐसे जेवुनी झाले हरी करेची निवाले, मग सुखे रहिवासले सकळ भक्त वैकुंठी, ऐसे जेवुनी झाले। नाना गंधे तुळसी माळा, वैष्णवी घातलिया गळा, नमस्कार करीती गोपाळा, चरण रजा वंदिती, दोही बाही देवडे, संत सनकादिक गाढे, जय जयकार पुढे, महाशब्दे गर्जिनले, ऐसे इंद्रायणीचे तटी, हरी रुक्मिणी जग जेठी, संत सनकादिकांची गुमटी, मांदी मिळाली असे, तव पुंडलिके नमस्कार केला, म्हणे तू का गा येथे विठोगला, बहुत दिवस राहिला या ज्ञान देवा कारणे, तरी पंढरी हुनी हे श्रेष्ठ, तू येथे उभा अससी प्रगट, भूमी उतरले वैकुंठ, ज्ञानदेवा कारणे, बहुत दिवस येथेची झाले, मी न देखे विटेवरी जव पाऊले, तव नयन माझे भुकेले, न राहती देवराया, देव म्हणती पुंडलिका, तू भक्त माझा निज सखा, आणि हा ज्ञान देव देखा, दुजान देखो आणिक, दोही बाही देवडे, संत सनकादिक गाढे, जय जयकार पुढे, महाशब्दे गर्जिनले, हे संत सनकादिक माझे, यांचे निसमागमे माझे बीजे, नामा डौरिन्नला यांचे चरण रजे, मग जावो रे पंढरीसी, मग जावो रे पंढरीसी, दोही बाही देवडे, संत सनकादिक गाढे, जय जयकार शब्द पुढे, महाशब्दे गर्जिनले, दोही बाही देवडे, दोही बाही देवडे, सर्व तीर्थे मिळाली अनंते, ती सुखी करुणी कृतार्थे, संवत्सरा जाऊनी सोपानाते, समाधीसी बैसवू, अनंत सुखाची आरासी, उदैल्या भक्तांची या मानसी, आनंद झाला पुंडलिकासी, मगन बोले
काही सोपान म्हणे वैकुंठा बीजे की जो महाश्रेष्ठा संवत्सर ग्राम करे तटा वैकुंठा सहित चालावे इंद्रचंद्र ब्रह्मादी देव आणि गण मिळाले सर्व 33 कोटी देव विमानी आरूढले देखा निवृत्ती सोपान ज्ञान देव त्रिमूर्ती तिन्ही देव धर्मरक्षणार्थ पहा हो मनुष्य रूपे अवतरले तिघेही उभे सन्मुख तिघाही थोर संतोष विनविती केशवास स्वामी विनंती अवधारिजो ये अलंकापुरीसी स्थापावे कोटी तीर्थासी जो जो भक्त येईल स्नानासी तो वैकुंठासी आणावा ऐसे ऐकोनी श्रीहरी म्हणे धन्य धन्य तुमची वैखरी जगदोद्धार केला संसारी 22 वर्षे असतापै जो जो दिवस उगवला तो तो ज्ञान देवे सफळ केला पद पदांतर कथिला जेणे आत्मा राम संतोषे पूर्वी अनंत भक्त झाले पुढेही भविष्य बोलिले परिनिवृत्ती ज्ञान देवे सोडविले अपार जीव जंतू जो अभक्त मनुष्य जनी प्राणी ज्याचा भार नसाहे मेदिनी मग ही अवतार घेऊनी जगतारिले कीर्तने अनंत सुखाची रासी उदयल्या भक्तांची या मानसी आनंद झाला पुंडलिकासी मगन बोले काही नामा पंढरी नाचत नामा पंढरी नाचत ज्ञानेश्वर अलंकापुरी शोभत ज्ञानेश्वर अलंकापुरी शोभत सोपान संवत्सरी मिरवित सोपान संवत्सरी मिरवित निवृत्ती त्र्यंबक शिखरी निवृत्ती त्र्यंबक शिखरी अनंत सुखाची या रासी उदयल्या भक्तांची या मानसी आनंद झाला पुंडलिकासी मगन बोले काही ऐसे पांडुरंग बोलिले मग सकळ तीर्थासी सांगितले अलंकापुरी वसिजे वहिले भक्त तारावया जो जो करील कीर्तन तो तो तरेल जाण अलंकापुरी नारायण स्वये उभे असती ऐसा निरोप तीर्थासी ते तिष्ठती अहर्निशी कीर्तन करीता गजरेसी
वैकुंठासी नेऊ म्हणती, देव म्हणे यमुना नर्मदा, त्रिवेणी भागीरथी त्रिविधा, गंगा कृष्णा तुंगभद्रा, इंद्रायणीस मिळावे, जो जो भक्त स्नाना, तो पवित्र करावा एक क्षणा, वैकुंठ कैलासापर्यंत जाणा, त्यासी घेऊनी जावे, हो म्हणती तीर्थे सकळे, मग मिनली आपुले निमेळे, गुप्त राहोनी यथा काळे, आज्ञा शिरसा वंदिती, गया काशी त्रिवेणी, त्या शोभती विठ्ठल चरणी, ज्ञानदेवा समाधी रंगणी, अखंड वाहो लागल्या, सुवर्णाचा अश्वत्थ, द्वारी स्थापुनी निवास, भोवते देवडे तापस, समाधीस बैसले, देव म्हणे जो करील तप, तो होईल निष्पाप, केवळ होईल शिवरूप, आत्माराम साक्षात, जप तप नेम मंत्र ध्यान, कोटी याग घडले पूर्ण, अथवा द्विजी दिधलिया अन्न, चतुर्भुज नर होती, ऐसे वचन सांगे हरी, ज्ञानदेवासी धरिले करी, निवृत्ती सोपान अंतरी, ध्यान धरोनी राहिले, जो जो करील कीर्तन, तो तो तरेल जाण, अलंकापुरी नारायण, स्वय उभे असती, नामा म्हणे कोटी तीर्थांचे, तीर्थ ओळले पैसाचे, पाप जाईल अनंत जन्माचे, एक स्नान केलिया, पाप जाईल अनंत जन्माचे, एक स्नान केलिया, जो जो करील कीर्तन, तो तो तरेल जाण, अलंकापुरी नारायण, सोये उभे असती, मग अष्टदिशा व्यापुनी, तीर्थे राहिली स्थानी स्थानी, अलंकापुरी पाटणी, इंद्रायणीच्या तटी, धन्य धन्य सृष्टी तळी, अलंकापुरी महितळी, कीर्तन करिता वैष्णव मेळी, ते चतुर्भुज नर होती, मग पुंडलिकासी सांगितले, कृष्ण पक्षी येथे पाहिजे आले, येरू म्हणे स्वामीने सांगितले, ते शिरसा वंदिना, देव म्हणे आम्ही तुम्ही, पंढरीहुनी समागमी, येऊ अलंकापुर ग्रामी, सकळ तीर्थां सहित, मग व्यास वाल्मिक बोलाविले,
त्यासई हे तीर्थ सांगितले, तेतिही शिवपीठ ऐसे म्हणितले, जुनाट असे केशवा। या शिवतीर्थाचा महिमा, कवना वर्णवेल पुरुषोत्तमा। पंढरी पांडुरंग महात्मा, भीमातिरही उत्तम। आणिक ऐके ओ सर्वोत्तमा, येथे अधिक अष्टतीर्थग्रामा। पंचक्रोशीची उपमा, सिद्धी होती तात्काळ। ब्रह्मा विष्णू इंद्र तप, आणि योगेश्वर उमप। पाताळी शेष समीप, याज खालता आहे। स्कंदासी उपदेश स्थान, लोहगिरीसी येऊन। पुरुरवा पुण्यक्षेत्र महिमान, पूर्वी येथूनची झाले। येथून भीमरथी नदी, भीमाशंकरा घेऊन गेला नंदी। तेथून उगमी पडली सर्वा आधी, मग शंकरे तेथे स्नान केले। ते भीमा महात्म्य प्रसिद्ध, तो हा सिद्धेश्वर महायोगेश्वर निजबोध। अलंकापुर पाटणी, धन्य धन्य सृष्टी तळी। अलंकापुरी महितळी, कीर्तन करिता वैष्णव मेळी। ते चतुर्भुज नर होती, धन्य धन्य सृष्टी तळी। ऐसे व्यास बोले तये क्षणी, ऐसे व्यास बोले तये क्षणी। नामा गेला लोटांगणी, नामा गेला लोटांगणी। समाधी मूळ पीठ स्थानी, समाधी मूळ पीठ स्थानी। अलंकापुरी ज्ञानदेव, अलंकापुरी ज्ञानदेव। धन्य धन्य सृष्टी तळी, धन्य धन्य सृष्टी तळी। अलंकापुरी महितळी, अलंकापुरी महितळी। कीर्तन करिता वैष्णव मेळी, कीर्तन करिता वैष्णव मेळी। ते चतुर्भुज नर होती, धन्य धन्य सृष्टी तळी, धन्य धन्य सृष्टी तळी। मग व्यास पूजा सारिली, तैसीच वाल्मिकाची केली। वसिष्ठादिकी अंगीकारिली, समस्त ऋषी पूजिले। धन्य धन्य धरातळी, येवोनिया देवी सकळी। माझी सहित वनमाळी, अलंकापुरी नगरिये। मग 63 गंगा, माझी शिव द्वादशालिंगा। अष्टोत्तर तीर्थे समर्थ पैगा, तिही स्तवन आरंभिले।
कोटी तीर्थांचा रहिवास, अष्टभैरव सावकाश, वसुकोटी गणेश, 60 सहस्र गणासहित, ऐसे रहिवासले षण्मास, दिव्य द्रुम फळे प्रतिदिवस, दिव्य अन्ने सावकाश, अमृत भक्षिती देव, ऐसा सकळ तीर्थांचा मेळा, तया माझी परब्रह्म पुतळा, करी ज्ञानदेवाचा सोहळा, अलंकापूर नगरीये, गरुड हनुमंता ऐसे, पुढे कामारी ऋषिकेशे, साक्षात वसिजे महेशे, गौरी सहित अलंकापुरी, नंदी भृंगी शंख त्राटण, प्रतिदिनी विभूतीचे उधळण, जय जय शंकर शिव पूर्ण, ऐशी स्तोत्रे गाताती, महासभास्थल वैकुंठ, सभे श्रेष्ठ वैकुंठ पीठ, आणि शिवमूर्ती घनदाट, नीळकंठ सभेसी, रंभा उर्वशी नाचती, नारद तुंबर वीणे वाजवीती, गणेश सारजा आळवीती, 6 राग 21 मूर्छना, ऐसा रंग स्थिरावला, जय जयकारे घोष केला, तेणे चवकोनी उठिला, पाताळीचा शेष, ऐकोनी विष्णू कीर्तन, तयासी आले पैस्फुंदन, मग उच्चारित रामकृष्ण, मृत्युलोकाशी आला, सहस्रवदने स्तुती करी, हर नमस्कारिले हरी, वाहुनी तुळशी मंजिरी, ज्ञानदेवा पूजियले, धन्य धन्य धरातळी, येऊनिया देवी सकळी, माझी सहित वनमाळी, अलंकापुरी नगरीये, धन्य धन्य धरातळी, नामा म्हणे ज्ञान उदयो, ज्ञानदेवा भाग्याचा पहा हो, आपण येऊनी वैकुंठ रावो, समाधी दिधली निज हस्ते, समाधी दिधली निज हस्ते, धन्य धन्य धरातळी, येऊन या देवी सकळी, माझी सहित वनमाळी, अलंकापुरी नगरीये, धन्य धन्य धरातळी, ऐसे स्वर्गवासी अमर, ते आपुलाले ठाई स्थिर, राहोनी करीती जय जयकार, पुष्पवृष्टी ज्ञानदेवावरी, धन्य धन्य विष्णू भक्ता, ज्ञानदेवा तू समर्था,
म्हणून पडती पुष्प चळथा ज्ञानदेवा अनंत तीर्थांचा मेळ उदके शिंपिती ब्रह्मगोळ लोहगिरी सुवर्णाचळ त्यावरी अलंकापुरी म्हणती धन्य धन्य हे जन इथे जो करील कीर्तन तया जोडे वैकुंठ स्थान चतुर्भुज होऊन जाईल देव म्हणती इंद्रासी तू पूर्वी येथेची होतासी आणि ब्रह्मा रुद्र तापसी पूर्वापार हे पुरी असे कृतत्रेत हे द्वापारादी येथे सकळांची समाधी धन्य ज्ञान देव गोविंदी रतोनी येथे बैसले इंद्र म्हणे विष्णू भक्त थोर प्रत्यक्ष हेही हरिहर निवृत्ती सोपान ज्ञानेश्वर हेही अवतार हरीचे ऐसे सांगितले समजता मग विदित जाहले उभयता शक्र जाहला निघता ब्रह्मा आदी करुनी शेषही पाताळासी गेला कुंडलिक गोपाळ राहिला अलंकापुरी स्थिरावला सकळा भक्ता सहित धन्य धन्य विष्णू भक्ता ज्ञानदेवा तो समर्था म्हणून पडती पुष्प चळथा ज्ञानदेवा सवे संतांचा मेळ सवे संतांचा मेळ ऐसा राहिला गोपाळ ऐसा राहिला गोपाळ नामा म्हणे चक्रचाळ नामा म्हणे चक्रचाळ पुढे कैसे वर्तले पुढे कैसे वर्तले धन्य धन्य विष्णू भक्ता धन्य धन्य विष्णू भक्ता ज्ञानदेवा तू समर्था ज्ञानदेवा तू समर्था म्हणून पडती पुष्प चळथा म्हणून पडती पुष्प चळथा ज्ञानदेवा धन्य धन्य विष्णू भक्ता गगन पंथे शुभ्र विमाने देवलक्षिती अधोवदने तव अलंकापुरी कीर्तने टाळ मृदंग झणत्कारले जय जयकार क्षिती होत महादोषा संहार घात नामासे नाचत पांडुरंगा पुढे रामकृष्ण अवतार चरित्र गाती सविस्तर वैष्णवी केला जय जयकार पांडुरंगे म्हणितले ज्ञानदेव बैसले समाधी पुढे अजान वृक्ष निधी वामभागी पिंपळ आधी
सुवर्णाचा शोभत निवृत्ती सोपान खेचर ज्ञानदेव मुक्ताई साचार हे उत्तर द्वारासमोर बैसते जाहले देव म्हणे ज्ञानेश्वरा चंद्र सूर्य जवतारा तव तुझी समाधी स्थिरा राहो हे निरंतर जववरी हे क्षितिमंडळ जववरी हे समुद्र जळ मग कल्पक्षयी यथा काळ माझ्या हृदयी ठसावे आणि कैक सोपारे ज्ञानदेव चार अक्षरे जो जप करील निर्धारे त्यासी ज्ञान होईल ऐसा दिधला आशीर्वाद मग संतांसी बोले गोविंद ज्ञानदेवा ऐसा उद्बोध दुजा न देखो सृष्टीसी जय जयकार क्षिती होत महादोषा संहार घात नामासे नाचत पांडुरंगा पुढे नामा म्हणे स्वामी माझा अंगीकार केला ओझा पावला भक्तांची या काजा गरुडारूढ होऊनी गरुडारूढ होऊनी गरुडारूढ होऊनी गरुडारूढ होऊनी जय जयकार क्षिती होत महादोषा संहार घात नामा असे नाचत पांडुरंगा पुढे पांडुरंगा पुढे जय जयकार क्षिती होत जय जयकार क्षिती होत ऐसे संतोषले देव प्रसन्न रूपे माधव मग बोलती ज्ञानदेव विठ्ठला प्रती धन्य धन्य तू विठ्ठला धन्य धन्य प्रत्यक्ष देखिला धन्य समारंभ येथिला सोहळा करी भक्तांचा तुझेनी आम्ही धन्य हे जगत्रयी देवा मान्य म्हणती भक्ता समान न देखो त्रिभुवनी तू विश्वात्मा विश्वरूप तू जगाचे स्वरूप तुझ न लिंपे पुण्य पाप सदा शुद्ध बुद्ध अससी तू आम्हा भक्ता सरिसा सवे हिंडशी जगदीशा तुझ वीण अष्टदिशा मज शून्य वाटती तरी तू पाळीसी भक्त लळा समाधीचा सोहळा तो दाखविला मज डोळा दिव्य दृष्टी देवोनी तू सत्वरजतमात्मक
तू सकळ जीवांचा चालक, तू चित्रिमूर्ती अवघा एक, विराट स्वरूप सकळ, भक्त भाग्य भूमी तळी, या कारणे तू वनमाळी, 10 अवतार भूमंडळी, नाना चरित्रे खेळसी, ऐसे महिमान अगाध, ते तुझे विश्वस्वरूप प्रसिद्ध, कोण भाग्याचा मी प्रबुद्ध, तो तू मज कारणे आलासी, धन्य धन्य तू विठ्ठला, धन्य धन्य प्रत्यक्ष देखिला, धन्य समारंभ येथिला, सोहळा करी भक्तांचा, धन्य धन्य तू विठ्ठला. नाम म्हणे ज्ञान देवे, ऐसी स्तुती केली स्वभावे, तव कृपा करुनिया देवे, अभय कर दिधला, अभय कर दिधला, धन्य धन्य तू विठ्ठला, धन्य धन्य प्रत्यक्ष देखिला, धन्य समारंभ येथिला, सोहळा करी भक्तांचा, सोहळा करी भक्तांचा, धन्य धन्य तू विठ्ठला, धन्य धन्य तू विठ्ठला. चतुर्भुज श्याम मूर्ती, शंख चक्राची आकृती, पीतांबराची दिव्य दीप्ती, पडिली सृष्टीवरी, धन्य धन्य ज्ञान देव, धन्य धन्य तो माधव, मग आरंभिला अनुभव, ज्ञानदेवाचे निमुखी, देव म्हणे ज्ञानेश्वरा, तू अवतरोनी माझी चराचरा, हरिला महादोष थारा, तुझे नी कवित्वे, तुझे कवित्व माझ्या गोष्टी, जो परिसेल हे सृष्टी, तो येईल माझे भेटी, वैकुंठ पीठी विष्णूच्या. तू आजो ग्रंथानुभव, गीते सांगितला भाव, ते मुख्य ठेवणे राणीव, अनुभवीच जाणती, तैसाची अमृतानुभव, सिद्धपीठ केले भाव, दाऊनी मनोहर राणीव, निज गुह्य आमुचे, वशिष्ठ गीतेची टीका, भावार्थ काढिला श्लोका, ग्रंथ संचिला नेटका, करुणी रचना दाविली, तू महाब्रह्मीचा अंश, पद पदांतरी केला प्रवेश, दावुनिया उदास विशेष, या जीवासी तारिले, तरी तू आता एक वेळ, माझी स्तुती करी निर्मळ, जेणे करुणी तरती सकळ,
वक्ते श्रोते ग्रंथकार। धन्य धन्य ज्ञानदेव, धन्य धन्य तो माधव। मग आरंभिला अनुभव, ज्ञानदेवाचे निमुखी। नामा म्हणे परमानंद, पावोनिया उद्बोध। केला ज्ञानदेव सावध, स्तुती उपरती मांडिली, स्तुती उपरती मांडिली। धन्य धन्य ज्ञानदेव, धन्य धन्य तो माधव। मग आरंभिला अनुभव, ज्ञानदेवाचे निमुखे, ज्ञानदेवाचे निमुखे। धन्य धन्य ज्ञानदेव, धन्य धन्य ज्ञानदेव। ऐसे अलंकापुर पीठीचे, भक्त नांदती दैवाचे। जे का सागर भाग्याचे, ज्ञान उदयो प्रकाशिते। मग षोडशोपचारी, पूजा ज्ञानदेव आदरी। दिव्यवाद्ये मंगळ तुरी, ओवाळीती पंचारतिया। ज्ञान सोपान निवृत्ती, मुक्ताई प्रत्यक्ष ज्योती। ओवाळीती विष्णू मूर्ती, चतुर्भुज पै। पीतांबरधारी श्याम मूर्ती, शंख चक्राची आकृती। उद्धव अक्रूर ढाळीती, चवरेवरी। प्रत्यक्ष लक्ष्मी आपण, दिव्य स्वरूप प्रसन्न वदन। माझी मिरवे दिव्य सिंहासन, त्यावरी आरूढली। पुढे गरुड जोडल्या करी, उभा पक्ष्यांचा फडत्कारी। सूर्यलोपे तेजाकारी, अमृत करुणामयेक। गोपाळ देवडे उभे, मंजुळ पावे वेणुप्रभे। शुभ काळ सुप्रभे, माझी स्तुती मांडिली ज्ञानदेवे। माझी स्तुती मांडिली ज्ञानदेवे। मग षोडशोपचारी, पूजा ज्ञानदेव आदरी। दिव्यवाद्ये मंगळ तुरी, ओवाळीती पंचारतिया। नामा म्हणे ऐका, पुढे ग्रंथाची पीठिका। तो तारील सकळ लोका, एक एक अक्षर ऐकता। एक एक अक्षर ऐकता, मग षोडशोपचारी। पूजा ज्ञानदेव आदरी। दिव्यवाद्ये मंगळ तुरी, ओवाळीती पंचारतिया। मग षोडशोपचारी, मग षोडशोपचारी।